हाय फ्रेंड्स, ज्योतिदेव किचनला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा आणि बेल आयकन ही ऑलवर ठेवा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील आणि मी जेव्हा व्हिडिओ अपलोड केला तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजा. हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दिवाळीच्या फराळामध्ये हे रव्याच्या पाकातले लाडू बनवून दाखवणार आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर बघूया आपण रव्याचे लाडू. हे बघा, हे 1 ग्लास रवा घेतलेला आहे मी आणि 1 ग्लासला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. कढाई गरम करायला ठेवलेली मी एका साईडनं आणि एका गंजामध्ये ही साखर ॲड करणार मी आता पाक बनवण्यासाठी. आणि 1 ग्लास भरून गच्च पाणी ॲड करणार आता यामध्ये. आणि याचा पाक बनवण्यासाठी ठेवणार आहे मी आता हे. आणि हा त्याच ग्लासने आपण 1 ग्लास रवा घेतलेला आहे, छान गाळून घेतलेला हा रवा आणि एकदम छान बारीक आहे हा रवा. तर याला मी छान भाजून घेणार आहे आता. कमी फ्लेमवरती पण चांगलं भाजून घ्यायचं याला. पाकासाठी आपण 1 ग्लास पाणी आणि 1 ग्लासला थोडीशी कमी साखर वापरलेली ही. याला आपण हलवत राहायचं थोड्या वेळाने पाक बनवण्यासाठी. रवा जर खूप जाड असेल तुमचा तर मी पाणी थोडंसं जास्त 1 कप शिल्लक ॲड करायचं किंवा मग रव्याला मिक्सरमधून थोडं एकदा फिरून घ्यायचं. हे बघा, आपला पाक आता या प्रकारे होते. आपल्याला 1 तारी पाक बनवणं आहे ह्या लाडूसाठी. मी रवा थोडा भाजून घेतल्यानंतर यामध्ये 3 ते 4 चम्मच तूप ॲड करणार. या तुपाने लाडू एकदम छान नरम आणि खुसखुशीत होता. त्यामुळे आपल्याला तूप ॲड करावं लागते यामध्ये थोडं. पण आपण रवा थोडा अर्धा भाजून झाल्यावरच तूप ॲड करायचं. हे बघा, या प्रकारे कमी फ्लेमवर आपण एकदम छान रवा छान लालसर भाजून घ्यायचा हा. त्याने लाडू एकदम छान लागतात खायला वगैरे. लाडू हे फास्ट बांधावं लागतात. त्यासाठी आपण लाडूचे मी 1-2 याच्यामध्ये करायचे, आपण एकदाच खूप 1 किलोचे नाही करायचे. हे बघा, चांगल्या प्रकारे रवा भाजून झालेला आहे आणि पाक पण आपला एका साईडनं बनतोय. मी आता हा भाजलेला रवा एका मोठ्या कढाईमध्ये काढून घेतलेला आहे. साधारण 1.5 पाव रवा असेल हा. मोठा 1 ग्लास आहे. आणि हे वेलची पावडर आणि साखरची बारीक केलेली पावडर टाकणार मी यामध्ये आता 1 चम्मच. आणि चारोळी ॲड करणार. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही खोबरा कीस किंवा ड्रायफ्रूट्स जे आवडतं ते ॲड करू शकता यामध्ये. या प्रकारे आपण वेलची पावडर आणि चारोळी यात मिक्स करून घेणार. आणि आता हे पाक आपला बनतच येणार आहे. बघा, एका बशीमध्ये पाणी घेतलेलं आहे मी आणि आपण यामध्ये 1 ते 2 बुंदे पाक टाकून बघायचा. बघा, अजून बनलेला नाही आहे आपला पाक. पाक बनायला लागल्यावर या पाण्यामध्ये गोळी बनते. हे पाक कसा बनते याचं ओळखायचं पटकन ओळखल्या जाते आपण ही प्रोसिजर केल्यावरती. किंवा मग पातेल, हे बघा या प्रकारे मी परत ॲड करून दाखवणार तुम्हाला. हे बघा, अजून बनलेला नाही आहे. हे बघा, आपला पाक बनलेला आहे. आता या प्रकारे आता आपली पाकाची गोळी बनते येतं. याचा अर्थ आपला पाक बनलेला आहे आणि आपण आता तो यामध्ये ॲड करणार आहे आता थोडा. तुमचा जर रवा जाड असेल तर आपल्याला पाकाचं मध्ये पाणी हे जास्त लागते. थोडंसं 1-1.5 कप पाणी शिल्लक टाकायचं तुम्ही. या प्रकारे आपण पाक दमादमाने यात मिक्स करून घेणार आहे आता पूर्ण हा. आणि यामध्ये पूर्ण पाक लागलेला आहे जो आपण 1 ग्लासचा बनवलेला आहे ना. 1 ग्लास रव्यामध्ये पूर्ण ॲड केला आता तो. याला पूर्ण असं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आणि 2 मिनटाचंच मिश्रण हे एकदम थंड झाल्यावर कडक बनायला लागते. हे मिश्रण 2-5 मिनटातच एकदम कडक बनायला लागून जाते. कारण रवा पटकन पाक ऑब्झर्व करून घेतो तो. हे बघा, राहिलेला पूर्ण पाक ॲड करून दिला मी आता. आणि या प्रकारे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आता हे.
हे बघा, आता या प्रकारे आपण याला मिक्स करून घेणार चांगला. आता पाक ॲड केलेला आहे. तर जर कदाचित तुमच्याकडून पाक जर कमी झाला यामध्ये असं मिश्रण, तर त्यामध्ये आता वरतून तुम्ही थोडासा दुधाचा शिपका टाकू शकता. गरम उकळेल दुधाचा गरम करून थोडंसं शिपकारा मारू शकता, किंवा 1-2 चम्मच तूप जरी टाकले तर आपले लाडू बांधले जातात. या प्रकारे आता झालेलं आहे आपला पाक पूर्ण यामध्ये सगळं टाकून झालेलं आहे. आणि थोडंसं हे बघा, आता हे खूप गरम आहे. 2 मिनिटांनी मी आता याचे लाडू बांधणार आहे. बघा, याला एकदम मिक्स करून घेतलेलं आहे पूर्ण चांगल्यापैकी. आणि आपल्याला तर थोडं गरम गरम असतानाच लाडू बांधावं लागतात, नाहीतर मग ते खूप कडक होऊन जातात आणि लाडू बांधल्या जात नाही आपल्याकडनं. एकदम चांगल्या प्रकारे असं प्रेस करून मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून गोळ्या वगैरे होत नाही यामध्ये. आणि जर खूपच जर आपल्याकडून पाक जर कमी झाला तर आपण 1-2 थेंब दुधाचे ॲड करू शकतो. यामध्ये उकळेल दूध सोडू शकतो, एक शिपकारा. या प्रकारे आता मी लाडू बांधून घेणार आहे. आणि थोडं गरम असतानाच आपल्याला बांधावं लागतं दमादमाने. हे बघा, या प्रकारे मी आणखीन तुम्हाला एक लाडू बांधून दाखवणार. झटपट होते हे. फक्त आपल्याला पाकाकडेच थोडंसं पाकाच्याच प्रमाणाकडे लक्ष द्यावं लागतात रव्याचे लाडू बनवताना, हे पाकातले लाडू बनवताना. या प्रकारे आता मी बनवून घेणार आहे हे लाडू पूर्ण. आणि जसं जसं हे थंड होतं लाडूचं मिश्रण, तसं ते आकसायला लागतं. हे बघा, मी बनवलेल्या पाकातील रवा लाडूची रेसिपी बनवून एकदम रेडी आहे. आणि झटपट होणारी रेसिपी या दिवाळीत तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मला कमेंट करून नक्की कळवा की मी बनवलेल्या रवा लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.